जय हिंद भावांनो. तर आत्ताच पोलीस भरतीचा जो काही रिझल्ट आला आहे 2 दिवसापूर्वी, म्हणजे काय मुंबई पोलीस वगैरे होतं, तो रिझल्ट आला आहे. आणि आता सगळे जे जे सिलेक्ट झाले ते एकदम खुश, एकदम हॅप्पी आहे. कारण की त्यांनी मेहनत पण घेतली होती, त्यामुळे त्यांना हा आनंद घेणे आणि हा त्यांच्यासाठी खरंच सुवर्ण क्षण आहे. कारण की खूप सारी मेहनत घ्यावी लागते तेव्हाच भेटते वर्दी. कारण फुकट कोणतीच गोष्ट भेटत नाही भावांनो. आणि जर तुम्ही पण तयारी करता आणि तयारी करता करता एक एक दोन दोन मार्कावरून कटले, तर नाराज व्हायची का कुठलीही गोष्ट नाही. कारण अजून पण वेळ आहे का पुढची भरती निघेल, किंवा कोणत्याही आणखी समजा दारूबंदी असेल, त्याचबरोबर जेल पोलीस असेल, वनरक्षक असेल, ह्या भरत्या निघणार आहे. तर त्याची जी काय ॲड वगैरे आहे ती येईलच. तर आपलं काम आहे फक्त की अभ्यास करत राहणं. कारण आता भरती झाली आहे, मग जाऊ द्या, आता काही घेणं नाही, जाऊ द्या, जेव्हा ॲड पडेल तेव्हा बघू. जर असं करत राहिलं तर आपण आपला स्वतःचा वेळ वाया घालवतोय. तर गावात एका ठिकाणी कुठंतरी कट्ट्यावर बसणे, लोक गप्पा मारताय म्हणून आपण बी त्यांच्यासोबत गप्पा मारायचं, ना भरतीचा डायरेक्ट नादच सोडून द्यायचा. तर हे एकदम चुकीचं आहे. कारण की अजून पण वेळ आहे का आपण अभ्यास करून आपल्याला जे काही पाहिजे होतं, जी वर्दी पाहिजे तिच्यासाठी आपण तयारी करू शकतो. कारण की हा जो शांततेचा काळ आहे ना, यामध्ये खूप म्हणजे माणूस नाही का एकदम हे होऊन जातं की बाबा आता काय होणार नाही. तर मग आपण बी दुर्लक्ष करायला लागतो आणि बाकी जे करताय त्यांच्यासारखंच आपण बी एकदम सामान्यपणे करायला लागतो. पण हे एकदम चुकीचं आहे. तर अजून पण वेळ आहे. तर आपण फक्त तयारी करत राहा. जरी पण आपण डिमोटिवेट झालो असेल तर स्वतःला सावरा की हा बाबा आता माझा मित्र झालाय ना, तर मी पण होणारच आहे आणि होऊन दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला करावं हेच लागणार आहे. कितीही जरी कंटाळा आला, कितीही नको नको वाटलं, तरी अभ्यास करत राहा. कारण यश एका दिवसात नाही येत, त्यासाठी खूप स्ट्रगल पण सहन करावं लागतं. तेव्हा शिकच आपण नाही का सक्सेस होऊ शकतो किंवा होतो. तर त्यासाठी तयारी करतच राहा. किती कंटाळा आला तरी दररोज लायब्ररीत जायचं, पुस्तक वाचायचं म्हणजे वाचायचंच. ग्राउंड ग्राउंड भले समजा थोडं लेट झालं का जेव्हा येईल तेव्हा समजा करू, पण अभ्यास नाही का सातत्यानं ठेवा सुरू. आणि ग्राउंड पण थोडं फार का होत नाही, सुरू ठेवा. जर की तुम्ही पण आता जर बसून लोकांसोबत टाइमपास केला, याचं लग्न त्याचं लग्न खात बसले, लग्नाला फिरत बसले, बड्डेच्या पार्ट्या वगैरे सेलिब्रेट करत बसले, तर तुम्ही पण ज्यावेळेस पुन्हा ॲड पडेल आणि ऐन टायमावरती सुरुवात करणार, तर पुन्हा तेच होईल की जे पाठीमागे झालं होतं. किंवा तुम्ही एक दोन मार्काने पुन्हा कटणार, आणि कटला म्हणजे मग पुन्हा आणखीन टेन्शन येणार. कारण जर ती गोष्ट व्हायला नाही पाहिजे, तर आतापासून सावरून घेणं स्वतःला की नाही बाबा पुढच्या वेळेस होणं आहे म्हणजे होणं आहे. आणि वरती अंगावरती चढवायची म्हणजे चढवायची. कारण लोक आज तुमच्यासोबत गप्पा मारू लागतील, मजा करतील, फिरतील. पण मग नंतर नाही का तेच लोक तुम्हाला नाव ठेवतील, अरे काय इतका शिकला आणि एवढ्या भरत्या मारल्या तरी भरतीने झाला, आणि आमच्यातून तुझ्यात काय फरक आहे मग, आम्ही पण तर शेतातच काम करतोय, आम्ही तर इकडेच फिरतोय आणि तू पण इकडेच फिरतोय. कारण असे नाव ठेवणार म्हणजे ठेवणार भाऊ. आणि जर स्वतःची जर लायकी पाहिजे असेल ना, तर तुम्ही नाही का जा तुमच्या पाहुण्यांमध्ये जा, एखाद्या ठिकाणी लग्न वगैरे, तर तिथं तुम्हाला गेल्या गेल्या पहिले हाच क्वेश्चन राहील की तू काय करतो, किंवा का झालं का नाही भरतीमध्ये काम, किती दिवसाची जर प्रॅक्टिस करत होतं ना. आणि त्यावेळेस आपल्याकडे नाही का कुठल्याही प्रकारचं आन्सर नाही राहत त्यांना द्यायला, की फक्त आपल्याला म्हणलं लागतं हा बाबा करतोय तयारी. आणि त्यावेळेस नाही का ज्यावेळेस आपण तयारी करीत राहतो ना, तर तयारीवाल्याला कोणी हे विचारत नाही. ज्यावेळेस तुमचं फायनल लिस्टमध्ये नाव येईल, त्याच दिवशी तुमचा नाही का इमेज तयार होती, त्याच दिवशी तुम्हाला लोक ओळखायला लागतात. तोपर्यंत तुम्हाला कोणी ओळखत नाही. ह्या गैरसमजमधून बाहेर निघायचं की आपली खूप मोठी ओळख आहे, असं आहे तसं आहे. कोणी कोणाला ओळखत नाही जोपर्यंत स्वतःचं अस्तित्व नाही आहे तोपर्यंत. जोपर्यंत आपलं अस्तित्व तयार होत नाही ना, तोपर्यंत नाही का थांबायचं नाही. आणि करूनच दाखवायचं. की ज्यांना पण वाटतं ना की तू काही करू शकत नाही, त्यांना त्यांना करून दाखवायचं. त्यासाठी तयारी करायची. बस हाच एक छोटासा व्हिडिओ बनवायचा होता. की कारण आपलं नाही का आता भरती निघणार नाही, किंवा कधी निघन हेच प्रश्नांचे उत्तर पाहत पाहत टाईम वाया घालणार आहे. त्यापेक्षा नाही का आत्ताच तयारी करा. कारण होतं आहे असं, त्यामुळे मला वाटलं की एक छोटासा व्हिडिओ बनवा, म्हणून एक व्हिडिओ बनवला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.